नमस्कार, मल्हार टीव्हीच्या सकाळच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र दिनानिमित्त पनवेल महापालिकेच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज मैदानावर रविवारी महापौर डॉ कविता किशोर चौथमल, आयुक्त गणेश देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाला उपमहापौर सीताताई पाटील, सभागृह नेते परेश ठाकूर यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. यावेळी रायगड सुरक्षा रक्षक मंडळ, महाराष्ट्र राज्य सुरक्षा बल, पालिकेचे अग्निशमन दलाच्या जवानांनी संचलन केले, तसेच ध्वजाला मानवंदना दिली. तसेच महाराष्ट्र दिनानिमित्त हुतात्मा स्मारक येथेही स्वातंत्र्य सैनिक बबन धरणे यांच्या पत्नी तारा बबन धरणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी संघटनेचे सदस्य, पालिका अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. पनवेल महानगरपालिका स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत आहे. या अंतर्गत महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने भव्य रक्तदान आणि आरोग्य शिबिराचं आयोजन कामोठे येथील माजी आमदार दत्तुशेठ पाटील विद्यालयात करण्यात आला. या शिबिराचे उद्घाटन अतिरिक्त आयुक्त तृप्ती सांडभोर, सहाय्यक आयुक्त सुवर्णा दखणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी क्रिटिकेअर रुग्णालयाचे कार्डिओलॉजिस्ट ऋषिकेश ठाकूर, डॉक्टर मधुकर राठोड, डॉक्टर कमल किशोर गांधी, माजी नगरसेवक प्रमोद भगत, समाजसेविका रंजना सडोलीकर, नवी मुंबई ब्लड बँकेचे विक्रम खुपकर, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर खडबडे उपस्थित होते. यावेळी 65 जणांनी रक्तदान केले, तर सुमारे 350 नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. माणगाव तालुक्यातील वडघर येथील साने गुरुजी स्मारकामध्ये भूगर्भशास्त्रज्ञ डॉक्टर हिमांशु कुलकर्णी यांनी भूस्खलनाबाबतच्या अहवालाची मांडणी केली. यावेळी कूपनलिकेचा हँडपंप, जमिनीतील जलस्रोत, पावसाचा जोर आणि पाळीव प्राण्यांचे वर्तन अशा काही बाबींमधून भूस्खलनाच्या धोक्याची नैसर्गिक पूर्वसूचना मिळू शकते. त्यानुसार संभाव्य दरडप्रवण क्षेत्र ओळखून त्या ठिकाणी पूर्व चेतावणी प्रणाली विकसित करावी लागेल, असे मत डॉक्टर हिमांशु कुलकर्णी यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्त्या उल्का महाजन, उमा आसलेकर, महाडचे नायब तहसीलदार उपस्थित होते. अलिबाग तालुक्यातील सागरगड माची आदिवासी वाडीला भौतिक सुविधा प्राप्त व्हाव्यात यासाठी वनविभागाने 10 एकर जमीन उपलब्ध करून दिली होती. त्यानंतर खंडाळे, पवेळे, रुळे आणि सागरमाची या रस्त्यासाठी जिल्हा नियोजन समितीकडून मंजुरी देण्यात आली होती. मात्र निधी उपलब्ध न झाल्याने रस्त्याचे काम गेल्या 2 दशकांपासून रखडले आहे. यासाठी महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 1 दिवसाचे लाक्षणिक उपोषण करून रस्त्यासाठी तातडीने निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी करण्यात आली. बळवंत वालेकर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या लाक्षणिक उपोषणात आदिवासी बांधव आणि ग्रामस्थ यात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कर्जत तालुक्यातील मानिमली येथील घरफोडीची घटना घडली असून सोन्याच्या दागिन्यांसह 4 लाखांची चोरी झाली आहे. महेंद्र तुकाराम गवळी हे नेरळ येथे सत्यनारायणाच्या पूजेसाठी गेले होते. यावेळी बंद घराच्या पडवीमधून वाट काढत घरातील लाकडी कपाटात ठेवलेले सोन्याचे दागिने आणि रोकड चोरट्यांनी लंपास केली आहे. दरम्यान साधारण 4 लाखांच्या घरफोडी प्रकरणी नेरळ पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आली आहे. अधिक तपास नेरळ पोलीस ठाण्याचे निरीक्षक राजेंद्र तेंडुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक SR काळे करत आहेत. पक्ष नेतृत्वावर नाराज होऊन मागील महिन्यात सुरेश लाड यांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या रायगड दौऱ्यादरम्यान जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. यानंतर माजी मंत्री आणि रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी लाड यांची एकांतात बैठक घेऊन मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. या बैठकीनंतर लाड यांना महामंडळ दिले जाणार असल्याचा कार्यकर्त्यांचा सूर आहे. याबाबत पक्षश्रेष्ठीही अनुकूल असल्याचेही म्हटले जात होते. या संदर्भात आमदार महेंद्र थोरवे यांनी आपली भूमिका स्पष्ट करत सुरेश लाड यांना राज्य शासनाने महामंडळ दिल्यास कर्जत खालापूर तालुक्यातील शिवसेनेचा त्यास विरोध असल्याचे एका स्थानिक वाहिनीशी बोलताना सांगितले. त्यामुळे जिल्ह्यात आगामी काळात राष्ट्रवादी आणि शिवसेनेत पुन्हा वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. सिडकोतर्फे साकारण्यात येत असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळ, नवी मुंबई मेट्रो, आंतरराष्ट्रीय कॉर्पोरेट पार्क, नैना शहर महागृहनिर्माण योजना या महत्त्वाकांक्षी प्रकल्पामुळे
खारघर आणि तळोजा नोडला नागरिकांकडून वास्तव्यासाठी सर्वाधिक प्राधान्य दिले जात आहे. वाढत्या लोकसंख्येच्या पार्श्वभूमीवर या परिसरातील पाण्याची मागणीही वाढत आहे. सद्यस्थितीत सिडकोकडून हिटवणे पाणीपुरवठा योजनेसह नवी मुंबई महानगरपालिका MIDC यांच्यामार्फत पाणीपुरवठा केला जात आहे. परंतु या परिसरातील सन 2050 पर्यंतची लोकसंख्या गृहीत धरून वाढीव पाणीपुरवठ्यासाठी विविध उपाययोजनांचा अवलंब केला जात आहे. त्या अंतर्गत खारघर आणि तळोजा नोडमध्ये पाणीपुरवठ्यासंबंधी तक्रारी नोंदवण्यासाठी आणि टँकरची मागणी करण्यासाठी मोबाईल क्रमांक उपलब्ध करून देण्यात आला आहे. या क्रमांकावर संपर्क साधून नागरिक पाणी पुरवठ्या संदर्भातील तक्रार नोंदवू शकतात. तसेच टँकर संदर्भातील मागणीसाठी नागरिकांनी या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन सिडकोतर्फे करण्यात येत आहे. वसुंधरा दिनानिमित्त अनेक ठिकाणी पर्यावरणपूरक उपक्रम राबवून दिन साजरा करण्यात आला. त्याअंतर्गत उल्वे नोड सेक्टर 8 येथे ओनर्स असोसिएशनच्या वतीने आयोजित वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन रविवारी करण्यात आले होते. यावेळी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी वृक्षारोपण करून झाडे लावा झाडे जगवा हा संदेश दिला. या कार्यक्रमाला गव्हाणचे उपसरपंच विजय घरत, सदस्या योगिता भगत, भाजप नेते जयवंत देशमुख, बसंतशेठ पाटील, सुधीर ठाकूर, किशोर पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. पनवेल महापालिकेतील सत्ताधारी भाजप नगरसेवकांमार्फत अनेक विकास कामे पाठपुरावा करून मार्गी लावण्यात येत आहेत. कार्यतत्पर नगरसेवक विकास घरत यांनी सिडकोकडे फुटपाथच्या समस्येसंदर्भात केलेल्या पाठपुराव्याला यश आलं असून महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या हस्ते या कामाचे रविवारी भूमिपूजन झाले. या भूमिपूजन समारंभास भाजपचे कामोठे शहराध्यक्ष रवींद्र जोशी, नगरसेवक विजय चिपळेकर, दिलीप पाटील, ज्येष्ठ कार्यकर्ते प्रदीप भगत यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. नगरसेवक विकास घरत यांनी सातत्याने पाठपुरावा करून प्रत्यक्ष कामाला शुभारंभ केल्याने रहिवाशांनी त्यांचे आभार मानले आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष पुजारी यांना पोलीस महासंचालक पदाने सन्मानित करण्यात आले आहे. 1 मे या महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून पनवेल महापालिकेचे सभागृह नेते परेश ठाकूर यांनी त्यांचे विशेष अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी पत्रकार संजय कदम उपस्थित होते. दरम्यान सभागृह नेते परेश ठाकूर यांनी सुभाष पुजारी यांना 15 जुलै रोजी मालदीव येथे होणाऱ्या मिस्टर आशिया आणि नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या मिस्टर वर्ल्ड या शरीर सौष्ठव स्पर्धेनिमित्त शुभेच्छा दिल्या. नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 62व्या वर्धापन दिनानिमित्त महापालिका मुख्यालयात महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी अतिरिक्त आयुक्त सुजाता ढोले आणि संजय काकडे तसेच विभाग प्रमुख, अधिकारी, अग्निशमन दलाचे जवान, अतिक्रमण विभागाचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. कामगार दिनाचं औचित्य साधून उत्तम काम करणाऱ्या उद्यान आणि पाणीपुरवठा विभागात कार्यरत प्रत्येक विभागामधील एका कामगारास प्रातिनिधिक स्वरूपात आयुक्तांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. जर आपल्याला चांगले भाषण करायचे असेल तर त्या विषयाचा सखोल अभ्यास असणे आवश्यक असल्याचे भाजप प्रदेश उपाध्यक्ष माधव भंडारी यांनी सांगितले. उत्तर रायगड भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक सेलच्या वतीने आणि रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी यांच्या माध्यमातून वक्तृत्व कला आणि संवाद कौशल्य प्रशिक्षण शिबिराच्या समारोपाच्या दिवशी त्यांनी या संदर्भात मार्गदर्शन केले. श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या सभागृहात झालेल्या या शिबिराचा समारोपाच्या कार्यक्रमाला कोकण प्रांत संयोजक राहुल वैद्य, जिल्हा संयोजक अभिषेक पटवर्धन, सहसंयोजक अक्षया चितळे, गणेश जगताप, शहर संयोजक संजीव कुलकर्णी उपस्थित होते. या शिबिरात 66 प्रशिक्षणार्थींनी सहभाग घेतला होता. यावेळी माधव भंडारी यांनी 2 दिवस झालेल्या या प्रशिक्षण शिबिर पूर्ण केल्याबद्दल प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्र दिले. महाराष्ट्र राज्य नगर परिषद, नगरपंचायत कर्मचारी संघटनेच्या अनेक मागण्या शासन दरबारी मान्य होत नसल्याने संघटनेचे पदाधिकारी आणि सदस्यांनी काम बंद आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. 1 मे रोजी काम बंद आंदोलन सुरू केलेल्या या काम बंद आंदोलनाला उरणच्या नगराध्यक्षा सायली म्हात्रे यांनी जाहीर पाठिंबा दिला. आपण कामगारांसोबत असल्याचे सांगत कामगारांच्या सर्व मागण्या प्रशासनाने मान्य कराव्यात अशी मागणी त्यांनी यावेळी केली.
उरण नगर परिषद स्थानिक संघटनेचे अध्यक्ष संतोष तेलंगे, उपाध्यक्ष मिलिंद जाधव, संतोष गुडेकर, सचिव संजय पवार, सहसचिव आकाश कवडे, खजिनदार संजय दाते यांच्यासह अनेक कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले आहेत. एक मे रोजी महाराष्ट्र दिन संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जातो. त्यानुसार जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या मोरू नारायण म्हात्रे विद्यालय आणि तुकाराम नारायण खरत महाविद्यालयात महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अरुण शेठ भगत यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाला मेंबर बोर्ड ऑफ डायरेक्टर वसंत शेठ पाटील, गव्हाणचे उपसरपंच विजय खरत, विश्वनाथ कोळी, अनंता ठाकूर, सुधीर ठाकूर, रुपेश म्हात्रे, विद्यालयाचे चेअरमन भार्गव ठाकूर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विधानसभा विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी मुंबईतील बूस्टर सभेत बाबरी मशीद पडली त्यावेळी कोणत्या बेळात होते असा सवाल करत शिवसेनेवर टीकास्त्र सोडले. मुंबईतील सोमय्या मैदानात भाजपतर्फे आयोजित महाराष्ट्र दिन सन्मान सोहळा सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला भाजपचे राष्ट्रीय सचिव विनोद तावडे, सहप्रभारी जयभान सिंह पवैया, प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील, विधान परिषद विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर, मुंबई अध्यक्ष मंगल प्रभात लोढा, खासदार गोपाळ शेट्टी, मनोज कोटक, आमदार आशिष शेलार, अतुल भातखळकर उपस्थित होते.